डोरा, ए डोरा किधर है अपना? राजगढ़ किधर है? आपको दिख रहा है? डोरा को भी नहीं दिख रहा है. नाही जाऊ शकत एकदम. एवढा पॅच कव्हर करायचा आहे. रोप आहे पूर्ण. फायनली आलो भाई. ओके आहे ना तसं? चढण ओके आहे ना? काय माहिती नाही तिथं पण असं तळ गप आहे. हा दगड चिपत चिपत. एक नंबर वातावरण झालंय. आपण जायचं पाली किल्ल्यावर पण जायचंय. तिकडे पण असंच आहे बोलतात, टफ चढण एकदम. पूर्ण शांत शांत, फक्त किड्यांचा आवाज येतोय. हे चला ये. Good one, sir. Come on, come on. Come on, come on, sir, come on. Well done. This side. Left, this side. Good one, sir. Thank you. चंदू, काय रे चंदू? हा, इथे बघ. अरे बघ, हा इथे बघ, इथे. अरे इथे बघ. हो. बस पण लागलेत भाई.